माशांपासून विविध प्रकारचे पदार्थ करून दाखवण्याचं प्रशिक्षण शुक्रवारी 12 फेब्रुवारीला भोसले शिवउद्यान इथं दुपारी 3 ते सायंकाळी 6 या वेळेत ठेवण्यात आलं असून 13 फेब्रुवारीला पाककला स्पर्धा ठेवण्यात आली आहे. यात सर्व महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं आवाहन महिला भाजपनं केलंय. आपल्या सावंतवाडीमध्ये 12, 13, 14 असा मत्स्य महोत्सव होणार आहे. हा महोत्सव 3 दिवसाचा आहे. याच्यात विविध कार्यक्रम घेणार आहे आणि मेन म्हणजे आम्ही भाजप महिला मोर्चातर्फे खास महिलांसाठी पाककला स्पर्धा आणि पाककला प्रशिक्षण ठेवलेलं आहे. तर हे प्रशिक्षण आमचं उद्या शुक्रवार 3 वाजता गार्डनमध्ये आहे आणि इथे विविध माशा गोड्या माशापासनं अनेक प्रकारचे पदार्थ जे लोकांना आजपर्यंत माहिती नाही आहेत, गोड्या पाण्यातले मासे शक्यतो लोक खात नाही आणि त्यांना त्या गोड्या माशांपासनं विविध प्रकारचे जे खाद्यपदार्थ असतात ते लोकांना माहीत पण नाही आहे. मग याचं प्रशिक्षण उद्या याच्यासाठी देत आहोत आम्ही की लोकांना ते समजावं. तर त्यामध्ये कटलेट्स, कोळंबी लोणचं, फिश क्रिस्पी, फिश बॉल्स असे विविध खाद्यपदार्थ बनवण्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर ह्या प्रशिक्षणासाठी महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करते. आणि हे बघून हे प्रशिक्षण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही पाककला स्पर्धा ठेवलेली आहे. या स्पर्धेसाठी जो मासा आमच्याकडनं उपलब्ध करून देणार आहे तो त्यांनी घरी घेऊन ते घरी बनवून इथे 5 ते 6 या वेळेत 14 तारखेला आणून द्यायचं आहे. 13 तारखेला इथे आणून द्यायचं आहे. ते त्याच्या स्पर्धेमध्ये या स्पर्धेमध्ये 3 बक्षिसं आम्ही देणार आहोत. प्रथम पारितोषिक 3000 रुपयाचं आहे, सेकंड 2000चं आहे आणि तिसरं पारितोषिक 1000चं आहे. आणि 2 उत्तेजनार्थ देणार, 500-500ची 2 बक्षिसं उत्तेजनार्थ देणार आहोत. तर या दोन्ही दिवसाला महिलांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा असं मी त्यांना आवाहन करते. आणि हे खरोखरच चांगला उपक्रम आहे लोकांसाठी, तो फ्युचरच्या दृष्टीने पण महिलांसाठी हा एक चांगला उपक्रम आहे. त्याच्यामुळे या आमच्या कार्यक्रमाला महिलांनी भरपूर प्रमाणात उपस्थित राहावं हे मी सर्व सावंतवाडी तालुका जिल्ह्याचा कार्यक्रम आहे, जिल्ह्यातील सगळ्या महिलांनी इथे उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना आवाहन करते. मोहिनी मॅडमने बऱ्यापैकी तुम्हाला माहिती दिलेलीच आहे की हा स्पर्धा किंवा ही पाककला स्पर्धा आपल्याकडे कोणत्या संदर्भात किंवा कशा पद्धतीने घेतली जाणार आहे याची इत्यंभूत माहिती त्यांनी दिलेली आहे. पण या स्पर्धेचा मागचा उद्देश काय असेल तर आपल्या ज्या समाजामध्ये ज्या स्त्रिया आहेत त्यांना बऱ्याचशा गोष्टी किंवा व्यासपीठ हे उपलब्ध होत नाही आहे. ज्या खेड्यातल्या महिला असतील किंवा गावातल्या महिला असतील, त्या अशिक्षित महिला आहेत, त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम आपला हा पक्ष करत आहे. आणि त्या संदर्भात आपल्या जिल्ह्यातून संपूर्ण जिल्ह्यासाठी ही स्पर्धा खुली ठेवण्यात आलेली आहे. यात कोणीही सहभाग घेऊ शकतं आणि त्यासाठी मासे जे आहेत तेही तुम्हाला फ्री मोफत दिलेले आहेत आणि ज्याच्याकडून तुम्ही त्या संदर्भात तुम्ही त्याचा वापर करून वेगवेगळे पदार्थ तयार करतो त्या बाबतीत तुम्हाला प्रशिक्षण दिलं जात आहे की तुम्ही पुढे भविष्यात ह्या गोष्टींचा उपयोग करून स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा एक व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी उपयोगी पडतील आणि त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा करून घ्याल यासाठी ही एक स्पर्धा आयोजित केलेली आहे. स्पर्धेचे भरपूर असे नियम असतील किंवा अटी असतील किंवा पारितोषिक असतील ह्या सगळ्यांची तुम्हाला एक प्रॉस्पेक्टस किंवा एक पॅम्पलेट आहे, त्यामध्ये तुम्हाला याची सगळ्याची माहिती दिलेलीच आहे. ऑलरेडी हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याच पद्धतीने आपल्याला हे उपलब्ध करून दिल्याबद्दल आपले जे साहेब आहेत त्यांचे मी आभार मानते. आणि सगळ्यात महिलांना ज्या खेड्यातले असतील किंवा गावातले असतील ज्यांना ह्या गोष्टीची माहिती नाही तिथपर्यंत ही बातमी पोहोचू आणि त्या संदर्भात त्यांनी आपलं स्पर्धेसाठी नाव नोंद करायचे आहे. त्यासाठी नाव नोंदीचे पण तुम्हाला नंबर आणि कोणाकडे नाव नोंदणी करायची आहे हे पण दिलेलं आहे, त्याचा तुम्ही पुरेपूर वापर करून घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.